नमस्कार, तर आज आपण चालू प्लस पॉईंट कॉम्प्युटर सेंटरमध्ये. तो लोकेटेड आहे कल्याण वेस्टला. चला तर तुम्हाला घेऊन जातो मी आता. जिना चढून वरती आलो का एक तिकीट घर लागतो. तिकीट घरापासून राईट मारायचा आणि तिथून थोडा पुढं जायचं. पुढं गेल्यावर एक लेफ्ट मारायचा. तिथून थोडा अजून पुढे गेला का राईट मारायचा. राईट मारला का एक जिना लागेल, त्या जिन्यावरून उतरला ना खाली, तिथून थोडं पुढे गेला का परत राईट मारायचा. मग एक संतोष हॉटेल लागेल. संतोष हॉटेलपासून पुढे गेला तुम्हाला लेफ्टला लगेच तुम्हाला तिथं बॅनर दिसेल प्लस पॉईंट कॉम्प्युटर सेंटरचा. मग तिथून आतमध्ये जायचा. मग तुम्हाला एक तिथं मोठा बोर्ड पण दिसेल प्लस पॉईंट कॉम्प्युटर सेंटरचा. मग तिथून आतमध्ये जायचं. इथे तुम्हाला ॲडव्हान्स एक्सेल कोर्स, कॉम्प्युटर प्रोग्राम, इलेक्ट्रॉनिक्स, मोबाईल रिपेअरिंग, कॉम्प्युटर नेटवर्किंग, कॉम्प्युटर हार्डवेअर, सोलार पॉवर, वेब डेव्हलपर, व्हिडिओ अँड साऊंड एडिटिंग, ग्राफिक डिझायनिंग, 2D ॲनिमेशन, इलेक्ट्रॉनिक, टॅली, MS ऑफिस हे सगळं तुम्हाला इथं शिकायला भेटेल. मी कॉन्टॅक्ट नंबर देतोच खाली, तिथं कॉन्टॅक्ट करा. சின்ன ஆசை பெரிய ஓசை இசையா